नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर आजचा वार वगैरे मला काही माहीत नाही, कारण का सांगते, सकाळी उठल्या उठल्या मी सुरुवात केलेली. पण हो, एक सांगते मी, हे माहेरचेच व्हिडिओ आहेत, पण मी ऑलरेडी कोल्हापूरला आलेली आहे, काल आलेली आहे. पण एक 2-3 दिवस तुम्हाला तिथलेच व्हिडिओ येतील, कारण ते पेंडिंग राहिलेले जे व्हिडिओ होते ना, तेच तुम्हाला येणार आहेत. तर सकाळ सकाळी आज पूर्ण दिवसाची होता होईल तेवढी आई, आजी आणि शिवानी या तिघींची जी काही रुटीन आहेत ना, ती सगळं मी तुम्हाला इथं शेअर करणार आहे. कारण सगळीजण मिळून काम करत आहेत, त्यामुळे प्रत्येकाचं सेपरेट रुटीन मी शेअर नाही करू शकत. पण हो, यामध्ये ना आई, आजी या सगळ्यांचं रुटीन काय असतं हे सगळं मी तुम्हाला शेअर करणार आहे. माझं तर रुटीन तुम्ही कायम पाहत आलेला आहात, की सकाळी 5 वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत फुल डे, हाफ डे, पुन्हा तुम्हाला मॉर्निंग, इव्हनिंग सगळी रुटीन मी शेअर केलेली आहेत. पण जसं कुठेही जाईल तर तिथं त्यांचंही रुटीन जे आहे ना, ते मी शेअर करणार म्हणून तुम्हाला आधीच सांगितलेलं. तर मामीचं, आजीचं ऑलरेडी मी केलेलं आहे. याच चॅनलवरती तो व्हिडिओ आहे. आणि नवीन माझ्या ताई असतील आणि पहिल्यांदा त्या जर पाहत असतील तर त्यांना एक मी रिक्वेस्ट करून सांगेन, की तुम्हाला जर रोजच्या रोज माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील किंवा तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटी येते ती घंटी प्रेस करा आणि त्याच्यानंतर ऑल ऑप्शन प्रेस केल्यानंतर पूर्णपणे तुम्ही सबस्क्राईब करचाल. आणि त्याने काय होतं, की जेव्हाही मी ते व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला बरोबर दुपारी 3:30ला येणार, कारण म्हणजे डेली रोजच्या रोज 3:30ला व्हिडिओ आपले येतात. आता हे एवढं सगळं मी एवढ्यासाठी सांगत आहे, की खूप साऱ्या माझ्या नवीन ताई होत आहेत आणि त्यांच्या कमेंट येत आहेत मला, की व्हिडिओ आम्हाला येत नाही आहेत. तर ते का येत नाही, तर तुम्ही जी घंटी आहे ना ती दाबली नसणार, म्हणून तुम्हाला व्हिडिओ येत नाही आहेत. आणि जरी दाबली तरी ऑल ऑप्शन जो दाबला तर तुम्हाला रोजच्या रोजचे व्हिडिओ मिळतील. तर इथे ना खूप सकाळचं टायमिंग आहे, एवढं पण सकाळचं नाही. जे मी उठते ना, मी तुम्हाला खूप वेळा सांगितलं की मी इकडे आले का नाही मी उठत नाही. अगदी 9, 9:30 वाजली तरी मी उठत नाही, कारण आपल्या घरी आपण काम करून करून अक्षरशः एवढं थकलेलं असतो ना, त्यामुळे इथे उठत नाही. आणि स्पेशली एक सांगते, मामाचाही असू दे नाही तर इथं असू दे, मला कुठेही ज्यावेळेला मी इथे येते, एकतर येते मी कमी दिवसासाठी, त्यामुळे मला अजिबात काम लावलं. आई तर स्पेशली लावत नाही, आजी तर, ह्या दोघी तर मला अजिबात काम लावत नाही आहेत. स्पेशली सांगतात, की तू आलेले 4 दिवस राहा, तुझ्या घरी ज्यावेळेला आम्ही येईल त्यावेळेला आम्ही 4 दिवस आराम करू. त्यामुळे कामाच्या गोष्टीत आमच्यात कधीही असं येत नाही आहे, की बाबा तू आलेली आहे तर आम्हाला मदत कर, नाही. तर ते म्हणतात, की आम्ही तुझ्या घरी येऊ तेव्हा आम्ही बसून खाऊ, तू आमच्या घरी आली की बसून खा, असं असतं. त्यामुळे मी निवांत उठते. पण इथे जे टायमिंग आहे ना ते वेळाच आहे. आईची अंघोळ वगैरे झालेली आहे, कारण बाहेरचं शेणी घाणीचं जे काही काम होतं ते सगळं केलेलं आहे. फक्त थोडक्यात मी तुम्हाला शेअर करत आहे, कारण प्रत्येक वेळेला मी तिच्या मागे जाऊ शकत नाही आहे ना, त्यामुळे. आणि बस तिची देवपूजा वगैरे झालेली आहे आणि मग ती तुळशीला पाणी घालते. तिचं रुटीन माझं रुटीन सेम आहे, फक्त तिला सकाळी उठून शेण घाण अंगण वगैरे साफ करावं लागतं. आणि माझं काही तुम्हाला माहीत आहे, झाडांची साफसफाई, पाणी घालणे, अंगण वगैरे धुणे, अशा प्रकारे. तर आजी वगैरे इथं सगळं आवरून, हे दुपारचं टायमिंग आहे. दुपारी म्हणजे किती 11च्या आसपास असेल. आणि बघा सगळे वेळानं उठतात, सगळे वेळानं आवरतात, त्यामुळे नाश्ताही आमचा वेळानेच होत आहे. तर इथं आता सगळ्यांसाठी बनत आहेत पोहे. तर पोहे जसं मी करते त्याच प्रकारे शिवानीने केलेले आहेत. एक्स्ट्रा यात काही नाही आहे. जसे की कांदा, हिरवी मिरची आणि जे काही जिरं, मोहरी, हळद याची फोडणी जी आहे ना ती देऊन त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर बस इथं जे पोहे भिजवलेले होते ना ते इथं घातलेले आहेत. तर मला आज स्पेशली काही कमेंटवरती बोलायचं आहे. मी पर्सनली त्याच्यासाठी काही व्हिडिओ बनवणार नाही आहे, कारण मला माहीत आहे त्या काय कमेंट चुकीच्या, रॉंग किंवा अशा तशा नाही आहेत. फक्त मला येत आहेत कमेंट, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. मला खूप कमेंट येत आहेत, की ताई तू माहेरी गेलेलं आहे, तू खूप वेळा सांगितलं की तुझं सासरही तिथंच आहे आणि मग तू सासरची लोकं दाखव, सासरची माणसं दाखव, सगळं दाखव, असे तुमच्या खूप कमेंट येतात. आता ह्या ज्या ताई आहेत माझ्या अंदाजे नवीन ताई असणार आहेत, कारण मी काही अशी व्हिडिओ शेअर केलेले आहेत ज्यामध्ये माझी पर्सनल लाईफ कशी होती, कशा ह्याच्यातून आम्ही आलेलो आहोत आणि काय आम्ही स्ट्रगल घेतलेलं आहे, लाईफमध्ये माझ्या चढ उतार काय झालेले आहेत, हे बऱ्यापैकी, मी सगळं नाही पण बऱ्यापैकी मी शेअर केलेलं आहे तुम्हाला. आणि ते व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ज्यामध्ये माझ्या काही स्टोरी आहेत वाईट काळातल्या. तर हे एवढंच फक्त मी तुम्हाला माझ्या ताईनं सांगेन. तुमच्या मनात प्रश्न येणं किंवा तुम्हाला याच्याबद्दल विचार पडणं हे साहजिक आहे, कारण एक मुलगी ज्या वेळेला लग्न होऊन जाते त्यावेळेला 2 घरं असतात, तिला दोन्हीकडची नाती मिळतात, हे सगळं तुम्हाला मान्य आहे. पण काही लोकांची नशीब खूप खूप ही असतात. मी एक सांगेन तुम्हाला, काही लोकांची नशीब ना खूप बेकार असतात ना, की त्यांना एक मिळालं तर एक सुटतं, अशा प्रकारचं काही लोकांचं लाईफ असतं. त्यामध्ये आमचं लाईफ आहे, स्पेशली माझं सांगेन. आता मी हे मान्य करेन की हो त्या बाबतीत मी दुर्दैवी आहे. फक्त एवढंच एक सांगेन तुम्हाला,
की काही नातीगोती काही लोक मी तुम्हाला शेअर नाही करू शकत, एवढ्यासाठी सांगते. बाकी एक्स्ट्रा या चॅनलवरती किंवा सोशल मीडियावरती दुसऱ्याच्या लाईफबद्दल कुणी काय आमच्याशी केलं, कसं काय घडलं, हे त्यांच्याबद्दल किंवा लोकांची लाईफ मी शेअर नाही करू शकत. ते काय वागले, ते काय मांडले किंवा आम्ही काय त्यांच्याशी केलं हे मी शेअर नाही करू शकत. कारण का सांगते, मी फक्त आणि फक्त माझी लाईफ, माझं जीवन, माझी फॅमिली एवढंच शेअर करणार आहे. दुसऱ्यांच्या लाईफबद्दल बोलण्याचा हक्क मला नाही आहे. भले माझ्या पर्सनल लाईफबद्दल असू दे किंवा ते माझ्याशी कसेही वागू दे, हे काहीही असू दे, पण मी त्यांनी काही केले आणि त्यांची स्टोरी मी कधीही शेअर नाही करू शकत सोशल मीडियावर. तर त्यामुळे तुम्ही समजून घ्या, काही अशा खूप सिरियस गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला अजिबात शेअर करू शकत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, फक्त एकच सांगेन माझ्या गोड ताईंना, आता खूप साऱ्या माझ्या ताईंना माहीत आहे की खूप साऱ्या ताईंनी मला धैर्य दिलेला आहे, सपोर्ट दिलेला आहे. तसंच तुम्ही असाल, तुम्हाला माहीत नसेल म्हणून सांगते की आज आमच्या आयुष्यात आम्ही जे जिवंत आहोत, काही 4 दिवस जे आम्ही पाहत आहोत ना, ते माझ्या माहेरच्या लोकांमुळे, स्पेशली माझे आई वडील आणि माझा जो भाऊ आहे ना सागर, माझी आजी, माझे मामा, या लोकांमुळे मी हे दिवस पाहिलेले आहेत. अन्यथा आयुष्यात असा काही माझ्या टर्न आलेला, त्या टर्नमध्ये ना माहीत नव्हतं की जीवन किती दिवस आम्ही जगलो असतो का पुढं काही केलं असतं, हे आम्हाला माहीत नव्हतं. फक्त एकच सांगेन की या लोकांमुळेच आम्हाला जीवन मिळालेलं आहे आणि आम्ही जिवंत आहोत. त्यामुळे प्लीज तुम्ही असे काही मला कमेंट करू नका, त्या लोकांबद्दल मला अजिबात विचारू नका. माझी तुम्हाला हात जोडून रिक्वेस्ट, विनंती समजा, एक कळकळीची विनंती आहे की मला अजिबात तुम्ही ते जे काय आहेत ना त्याच्यावरती अजिबात तुम्ही कमेंट करू नका. आणि हो, तुम्हाला माहेरचीच लोकं दिसतील, जी लोकं तुमच्या ताईच्या सपोर्टला आहेत, ज्या लोकांमुळे आज तुमची ताई आहे तीच तुम्हाला लोकं दिसतील. जी लोकं तुम्हाला पाहायची असतील ती कधीही तुम्हाला या चॅनलवरती दिसू शकणार नाहीत ना, त्यांच्याबद्दल मी कधीही बोलणार नाही. बस आज मी शेवट तुम्हाला याच व्हिडिओमधून सांगत आहे, मला समजून घ्याल अशी माझी आशा आहे. कारण तुमच्या ज्यावेळेला त्या विषयावर कमेंट येतात का नाही, त्यावेळेला काही गोष्टी ताज्या होतात, काही आठवणी जाग्या होतात आणि त्याच्यामुळे ना तो दिवस जो असतो ना तो पूर्णपणे बेकार जातो. काही मनाला अशा वेदना होतात ना, ज्या मी तुम्हाला अजिबात शब्दात सांगू शकत नाही. बाकी त्याच्यामागे काय घडलं, काय आहे हे तुम्हाला नाही सांगू शकत. मी फक्त एकच सांगेन की 2 वर्षापूर्वी खूप विचित्र घटना घडलेल्या आहेत. त्याच्या आधी सगळं व्यवस्थित होतं, पण 2 वर्षापूर्वी खूप विचित्र घटना घडलेल्या आहेत. त्या घटनेतून सगळं संपलेलं आहे. फक्त एवढंच सांगेन तुम्हाला. बाकी समजून घ्या. असं म्हणतात की समजणाऱ्याला इशारा कापी असतो. तर बस यामध्ये आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगण्यात व्हिडिओ गेलेला आहे, कारण मी याच्यावरती स्पेशल व्हिडिओ बनवणार नाही ना, मला त्याची गरज वाटली स्पेशल व्हिडिओ बनवण्याची. म्हणून म्हटलं चला या आईचं, आजीचं आणि शिवानीचं जे काही रुटीन आहे ना त्यामध्येच तुम्हाला हे सगळं शेअर करावं. याच्यावरती स्पेशल मला व्हिडिओ बनवायचाच नाही, कारण मी तुम्हाला स्पेशल काही सांगणारच नाही आहे, तर कशाला व्हिडिओ बनवू. फक्त मी एवढंच सांगेन की काही गोष्टी मी सोशल मीडियावर शेअर करू शकत नाही. हां, पण एक सांगते, माझ्या लाईफमध्ये काय चढ-उतार आले किंवा माझं लाईफ कसं गेलं, ह्या गोष्टी मी इथून पुढे सगळ्या शेअर करेन. इथून पुढे माझ्या जीवनात कधी आनंद आला तर आनंदाचे क्षण मी तुम्हाला शेअर करत जाईल. कधी असं दुःख वाटलं तर माझ्या गोड ताई, मैत्रिणी खूप साऱ्या जणी आहेत ज्यांच्या थ्रू मला खूप सपोर्ट आहे, मनाला खूप मोठा आधार मिळतो, तर तेही मी तुम्हाला शेअर करत जाईन. बाकी माझ्याबद्दल सगळं शेअर होणार आहे. आणि हो, किट्टोला, आर्यनला खूप भरभरून तुम्ही प्रेम देत आहात व्हिडिओ थ्रू. ते बोलत नाही आहेत, व्हिडिओमध्ये जास्त येत नाही आहेत, तरीही खूप खूप जीवापासून, मनापासून तुम्ही त्यांच्यावर जे प्रेम करताना, बस तुमचं प्रेम असंच राहू द्या. आणि हो, मी जे आत्ता काही तुम्हाला सांगितलेलं आहे याचा चुकीचा अर्थ कुणीही काढू नका. एवढंच सांगेन की मी माझ्या लाईफमध्ये सुखी आहेत, ते त्यांच्या लाईफमध्ये सुखी आहेत. मी माझ्या घरात सुखी आहे, ते त्यांच्या घरात सुखी आहेत. तर बघा, आज ना इथं काय बनत आहे ते सांगते, कारण खूप बोलणं झालं. तर इथं ना भोपळा जो आहे ना तो भोपळा चिरलेला आहे आणि त्या भोपळ्याला चिरल्यानंतर छोटे छोटे तुकडे केलेले आहेत आणि ते सगळे खिसून काढलेले आहेत. आणि याचं बनणार आहे घाऱ्या. घाऱ्या म्हणून बघा, एक ही आहे रेसिपी आहे. आता माझ्या साईडच्या म्हणजे सोलापूर साईडचे जेवढे आहेत ना ताई, त्यांना माहीत असेल. त्यातले बी वगैरे सगळे त्या भोपळ्यातले काढलेले आहेत. आणि नंतर हे खिसलेले जे आहे ना ते आता या पातेल्यामध्ये घातलं जातं. सगळं जे काय आहे ना ते या पातेल्यामध्ये ओतलं जातं. आणि यामध्येच ना गूळ जो आहे ना तो खिसून घाला, चेचून घाला, तुम्हाला जसा पाहिजे तसा तुम्ही तो गूळ घालू शकता. तर बस आता हे सगळं यामध्ये ओतलेलं आहे आणि आजी बघा गूळ फोडत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ खरोखर आवडणार का सांगते मी. सगळे म्हणतात की
ज्या वयस्कर लोकांचं काम, वयस्कर लोकांचं रेसिपी किंवा त्यांचं जे काही रुटीन असतं ना, ते माझ्या गोडताईंना पाहायला नक्की आवडणार. कारण कसं असतं सांगते मी, माझं रुटीन सेम तुमच्यासारखंच आहे. जसं की एक डबा देणे, सकाळचं जे काय आहे ते करणे, पण यांचं रुटीन थोडंसं वेगळं असतं. कारण कसं असतं बघा, थोडंसं शेत, थोड्याशा गाई म्हशी आणि थोडंसं घरातलं काम. तर आता यामध्ये आपण काय काय केलेलं आहे ना या रेसिपीमध्ये, हे तुम्हाला आजीच्या तोंडूनच मी पुढं जाऊन ऐकवणार आहे. तीच सांगणार आहे की तिनं काय काय केलेलं आहे. आणि आमची आजी बघा, एवढं वय झालेलं आहे ना, तिथं बसते ना इथं बसते. तिला बसणं म्हणजे असं वाटतं की वेस्ट टाईम, शरीराला त्रास करून घेणं. आणि तिचंही बरोबर आहे. मलाही ते जाणवलेलं आहे की मी माहेरी ना 8 दिवस होते, बऱ्यापैकी रेस्ट घेतली, काही म्हणजे काहीच केलं नाही खरं सांगायचं. आणि नंतर ना खरोखर सांगते, इथं आले मी आणि कालपासून आल्यापासून माझी साफसफाई हे ते सुरू आहे ना, तर खूप त्रास व्हायला लागलेला आहे. त्यामुळे असं सांगते की वर्किंगमध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. मग ते व्यायाम असू दे, घरकाम असू दे, काही असू दे. मग तेच आजीला माहीत आहे. कारण आजी माझ्याजवळ येते आणि एकदा महिना 15 दिवस ज्यावेळेला राहते त्यावेळेला रेस्ट असते तिला. कारण करणार काय, मी एकटी, मला काम बास होतं, तिची गरज लागत नाही मला कामामध्ये. कारण मला जे होतं ते होतं वेळेत. त्यामुळे ना तिचा वेळ बसून जातो आणि त्यामुळे तिथं गेल्यानंतर बरं खिसलं हा आणि गुळ घालून शिजवलं हा आणि आता गव्हाचं पीठ घालून हा मळायला लागली. म्हणजे हे सगळं शिजवलेलं ह्यात घातलं तुम्ही? हा, शिजवल्याला घातलं. हा, त्याला भोपळ्याच्या घाऱ्या म्हणायचं. आणि हे आता गुळ आणि ते पीठ घालून मळायचं. हा, आता हे मळायचं हा आणि ह्याच्या पुऱ्या करायच्या. असं मळून घ्यायचं. किती वेळ शिजवलं ते? लगेच शिजतंय, त्याला काही खिसल्या. बर, गुळ किती? एक भोपळा घेतलाय ना सगळा? नाही, अर्धा घातला. अर्धा. किती गुळ किती घेतला? अर्धे भोपळ्याला, भोपळा मोठा होता, किलोभर घेतलाय गुळ. होय. मग आता कसं होतंय खुनांड. आता पाणी घालायचं का यात? थोडं लागलं तर घेणार आहे, नाही तर राहिलं नाही तर ह्यातच असं मळायचं, मुरदून. तर इथे ना पुऱ्या लाटलेल्या आहेत. तर आई, आजी, शिवानी तिघी मिळून लागलेल्या आहेत. कुठलंही काम असू दे, एकट्या कधीच करत नाही आहेत त्या. सगळं काम तिघी मिळून करतात किंवा दोघी मिळून करतात. तर आजी, आई आणि शिवानी. तर शिवानी आहे ना, जसं होईल तसे पुऱ्या इकडे तळत आहे. मुलांनी बघा काय केलेलं आहे, उंदरं कशी कुरतडून टाकतात ना, अशा प्रकारे त्या पुऱ्यांना अर्ध्या घेतलेल्या आहेत, अर्ध्या तोडलेल्या आहेत. पण कसं असतं बघा की मुलांना आजी जी असते ना ती कधीच अडवत नसते. आई थोडंसं एक रप्पाटा वगैरे देणं, ओरडणं, पण आईनं काय केलं की नाही, खाऊ दे, त्यांना काय करायचं ते करू दे, तू काही बोलू नको म्हणताना शिवानी गप्प बसली. मग ते त्यांचं ते नेत होते. यामध्ये तिघं सामील होते, आयुष, आरुष, आर्यन. ही तिघांनी पण आहे ना पूर्ण वाट लावलेली, पण बाकीचं पीठ वगैरे भरपूर होतं. तर तुम्ही पाहिलं आजी मळत होती. तर अशा प्रकारे गोळे मळून ठेवले जातात. एक थोडंसं भिजू द्यायचं. आणि जर तुम्हाला ते पीठ एकदम घट्ट वाटलं का नाही, तर आपला वरवंटा किंवा जो आपला खलबत्त्यातला दगड असतो ना, तो घ्यायचा आणि त्याने जोरात असं ठेचायचं. ठेचल्यानंतर मग ते पीठ जे आहे ना ते एकजीव होतं, मऊसूत होतं. आणि मग नंतर अशा प्रकारे एक मोठी पोळी लाटायची आणि जाडसर लाटायची. एकदम जर पातळ लाटली तर एकदम कुरकुरीत म्हणतात ना, कडंगपणा असा येतो. मी येतोय का बाळा? काय करायचंय तुला? घडी का रे बाळा? नाही बाळा. तर बाहेरच्या साईडला बघा आजोबा आणि माझे वडील बसलेले आहेत. वडिलांना मी तुम्हाला स्पेशली उद्या भेटवेन, सांगते मी तुम्हाला, कारण ते आता शेतातून दमून भागून आलेले आहेत. मी म्हटलं बोला ना माझ्या ताईंशी, बोला ना. तर म्हणले हां, तुझ्या ताईंशी ना मी उद्या परवा 2 दिवसात नक्की बोलेन. कारण मला कमेंट येतात की ताई तुमचे वडीलच दिसत नाही. तर खरं सांगते मी त्यांना, कॅमेरा जो आहे ना त्याला थोडेसे ते लाजतात. आईचं काही नाही, आई बिनधास्त आहे. आणि मी असं म्हणेन की मी आईवरतीच गेलेले आहे बऱ्याचशा गोष्टीमध्ये, बिनधास्त राहणं. आई बिनधास्त आहे बघा, कॅमेऱ्यापुढे बिनधास्त बोलते, तिला काही वाटत नाही. पण वडिलांचं तसं नाही, थोडंसं ते लाजतात.
वगैरे, तर त्यांना भेटवेन तुम्हाला मी अवश्य. माझ्या गोड ताईने मला रिक्वेस्ट केलेली आहे की ताई दाखव ना तुझे पप्पा, तर नक्कीच दाखवेन. आणि हो, यासाठी खूप मनापासून आभारी. कारण बघा तुम्ही सगळ्या फॅमिलीला सगळ्यांना किती भरभरून असं प्रेम देता ना, ते शब्दातही नाही मांडू शकत. आणि हो, तुमच्या रोजच्या कमेंट ज्या आहेत ना, त्या सगळ्या मी आईला आजीला वाचून दाखवते. आणि ज्यावेळेला त्या वाचल्या जातात ना, त्यावेळेला त्या दोघींच्या डोळ्यातनं टप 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 पाणी पडायचं चालू होतं. कारण कसं असतं की त्यांनी कधी दुसऱ्याचं प्रेम काय असतं हे बघितलेलंच नाही. त्या आता स्वतः अनुभवत आहेत की ते प्रेम काय असतं. तर चला, आता उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटते. हिथंच व्हिडिओचा मी एंड करणार आहे. ह्या झालेल्या आहेत घाऱ्या आपल्या तयार. तर चला, तर माझ्या गोड ताईंनो, मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभरात्री.